नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मसूरची आमटी। हे अख्खा मसूर घेतला, पाण्यात भिजत ठेवला, भिजून झाल्यानंतर ते जरा मोठे झाले, मग त्याला मोड आले। मोड आल्यानंतर हे मोड आलेल्या मसूरची आमटी किंवा उसळ बनवूया। आमटी बनवण्यासाठी मसाल्याच्या डब्यात मसाले आहेत। या ठिकाणी बघा, गॅसवरती आम्ही 2 मध्यम आकाराचे अनियन कापून चिरून घेतलेले आहेत आणि 1 चक्री फूल आहे आणि 2 लवंगा आणि दालचिनी आणि थोडस तमालपत्र आहे। हे वाटण आहे जे मालवणी पद्धतीचं आम्ही बनवलं, सुक दिसतंय ना। हे कसं बनवायचं त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये देईन। म्हणजे एकदा बनवून ठेवलं आणि एकदा सुकवलं, पाण्याचा अंश कमी केला त्याच्यातला, तर हे खूप वेळ टिकून राहतं। आपण ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया। उसळ बनवायची आहे ना, हे बघा, साधारणतः 2 चमचे आम्ही तेल टाकलेलं आहे। आता यामध्ये आपण तमालपत्र वगैरे टाकूया। जरा तेल तापलं आहे, थोडे कटिंग करूनच घेतलेले आहेत, फ्लेवर येईल। आणि दालचिनी, चक्री फूल हे सुद्धा त्यामध्ये ऍड केले। चमच्याने हलवायचे म्हणजे परतायचे। बारीक केलेलं अनियन आपण यामध्ये ऍड करायचं, जरा परतून घ्या। आपल्याला थोडा वेळ हे फ्राय करायचे आहेत, गुलाबी रंगावर येईपर्यंत। अनियन छान प्रकारे गुलाबी रंगावरून बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे, आपण पाहू शकता। आता आपण यामध्ये मसाले ऍड करूया। आपण यामध्ये मालवणी मसाला 2 चमचे, बघा, मालवणी मसाला 2 चमचे ऍड केला। लाल मिरची पावडर 1 चमचा आणि हळद जराशी अर्धा चमचा आणि धना पावडर 1 चमचा। आता हे ढवळून घ्या। आता या अनियन मध्ये आपण जे मसाले टाकले आहेत ना, त्या मसाल्यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत जरा परतायचं आहे, करपायला द्यायचे नाहीत मसाले। आता आपण यामध्ये हे अख्खा मसूर आहेत ना, मोड आलेले, ते ऍड करायचे। चला आता ही ढवळूया। ऍड करून झाले अख्खा मसूर। आम्ही तर अख्खा मसूरची भाजी या पद्धतीने बनवतो, तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता एखादी कमेंट केली तरी चालेल। आणि व्हिडिओ इथपर्यंत आवडला तर लाईक करा। या भाजीला तुम्ही कोणत्या नावाने ओळखता, तुम्ही घरामध्ये कोणत्या नावाने बोलता ते आम्हाला कमेंट करून सांगा। भाजी परतून झाली आहे। आपण आता ह्याच्यात ना गरम पाणी जरा ओतायचंय। गरम पाणी ओतूया थोडंफार, मसूर हे भिजेल एवढं गरम पाणी ओतलंय। पाहिजे तर प्रमाण वाढवू शकता। फ्लेम जे आहे ना जरा फास्ट करायची, ताबडतोब उकळी येईल याला। बघा, उकळी आली। आता यामध्ये वाटप जे आहे तुम्हाला दाखवलं ना, ते वाटप आपल्याला त्यामध्ये ऍड करायचंय। हे बघा, वाटप कसं आवडलं? या पद्धतीचं वाटप कसं बनवायचं त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये देईन। उकळी छान आलेली आहे, चवीनुसार मीठ, हे बघा, मीठ ऍड केलं आणि चमच्याने जरा ढवळा। गॅस फ्लेम बारीक करूया आणि थोडा वेळ झाकण ठेवूया 5-10 मिनिटासाठी। 2 टेबल स्पून आपण, म्हणजे टेबल स्पून बोलतात का, घरातले 2 मोठे चमचे घ्या। हा बघा, एवढ्या मापाचा चमचा वापरा। मिक्सर मध्ये 2 चमचे टाका आणि मग त्याच्यामध्ये जरा खोबरं, तुमच्याजवळ ओलं खोबरं असेल ते ऍड करा। फ्रेश ओलं खोबरं घ्या। त्यामध्ये आपण 2 छोटे टोमॅटो ऍड करूया। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका। आता ह्याच्यावर झाकण ठेवूया। आता झाकण उघडूया। हे बघा, या पद्धतीमध्ये हे वाटण बनतं। आता तुम्ही बोलाले लाल कसं झालं? हे वाटण वाटपाच्याच रंगाचं होतं, जरा 2 टोमॅटो टाकल्यावर लाल रंगाचं होतं। आता आपण हे झाकण आहे ना बाजूला करूया। 5-10 मिनिटं झाली आहेत। हे बघा, भाजी पण छान अशी शिजलेली आहे। 5-10 मिनिटं झाकून ठेवण्याचं कारण काय, तोपर्यंत वाटप जरा मिक्सरला लावून घेतलं। आता आपण हे वाटप आहे ना या भाजीमध्ये टाकायचं। अख्खा मसूरची भाजी त्यामध्ये वाटप टाकून त्याची आमटी बनवली। म्हणजे आता मिक्सर मधील उरलं सुरलं पण ना आपण वाटप जे आहे ना ते पण या ग्रेव्ही मध्ये ऍड करूया। छान असं ढवळून घ्या। आता वाटप सुद्धा शिजेपर्यंत आपल्याला जरा ह्याची ग्रेव्ही उकळवायला द्यायची आहे। 5 मिनिटं छान अशी उकळी काढली ना, ही बघा ग्रेव्ही बघा किती सुंदर दिसते। आता 5 मिनिटं जरा ही आहे ना स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवरती उकळायला द्या, जेणेकरून
फ्लेवर सगळा ग्रेव्हीमध्ये पण येईल आणि ग्रेव्हीचा फ्लेवर सुद्धा भाजीला लागेल. भाजीत टाकण्यासाठी जरा एकदा आपण छोटीशी फोडणी घालूया परत एकदा. यामध्ये आहे ना थोडंसं जिरं ऍड करूया. जिरं ऍड केलं, लसूण आणि एक लसूण टाकली आहे, जरा झेजरून टाकली आहे आणि त्याची सालं पण काढलेली आहे. गॅस बंद केला आणि गॅस बंद पण केला आणि एक सुकी मिरची ऍड केली तरी चालेल. गॅस बंद यासाठी केला, फ्लेम जरा जास्त आहे ना म्हणून. आता आपण काय करूया, यामध्ये थोडासा मसाला ऍड केला 1 चमचा आणि आता ही फोडणी परत एकदा या भाजीमध्ये ऍड करायची. कशी करायची बघा. कर. वाव, सुंदर. आता ही डवळा. चला आता हे जरा भाजी पूर्ण झाली आहे, कम्प्लीट झाली आहे. बशीमध्ये चपाती बरोबर खायला घ्यायची. गॅसवरती तवा तापत ठेवला आहे चपाती बनवण्याकरिता. आपण यावरती चपाती शेकूया. चपात्या लाटून घेतल्या आधीच, म्हणजे आत्ता, पण त्याचा व्हिडिओ बनवत बसलो ना कशी लाटली वगैरे वगैरे तर खूप मोठा होईल, म्हणून डायरेक्ट चपाती लाटलेली तव्यावरती तापत ठेवली आहे. आता ही कशी फुगवायची ते पण आम्ही तुम्हाला सांगतो. चपातीचा गोळा आम्ही जेव्हा घेतला तेव्हा त्याच्यात तेल वगैरे काही टाकलेलं नाही, तरी सुद्धा चपाती फुगवता येते हे दाखवतो. कलर चेंज झाला बघा, कलर चेंज झाल्यावर चपाती परतायची. हळूहळू स्वतःहूनच ही चपाती छान प्रकारे फुगेल. आता सर्व बाजूनी शेकून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने शेकायची. हळूहळू ही चपाती फुगायला सुरुवात करणार. बघितलं फुगली की नाही? वाव, बघा सुंदर. आता जर असं फुगलेल्या चपातीवरती आम्ही तेल लावतोय. बघा, फुगलेल्या चपातीवरती तेल लावलं. आता ही फुगलेली चपाती ताटावर काढली. मी अजून एक चपाती कशी शेकायची ती दाखवतो. ही बघा, चपातीचा आधी रंग बघा आणि मग नंतर चपातीचा कलर हळूहळू सुरुवातीला चेंज होईपर्यंत चपातीला परतायचं नाही. आता परतायची. आता रंग चेंज झाल्यावर परतली आहे. आता एकदा परतली ना चपाती मग परत परतायची नाही, पूर्णपणे शेकेपर्यंत. सर्व बाजूनी शेकून घेतोय आम्ही. बघा, जरा जरा फुगत आली मग थोड्या वेळाने परतायची. परतली आता परतली, बघितलं, आणि मग कपड्यानी शेकायची. मग या पद्धतीने चपाती छान अशी फुगते. ही बघा, फुगली की नाही? चला, आता ही फुगलेली चपाती आपण जरासं तेल लावू. आता आपण ही चपाती मगाच्या ताटामध्ये काढून घेऊ. वाफाळलेली चपाती. चपात्या बनवून झाल्यानंतर आपण ही भाजी आहे ना पुन्हा गरम करत ठेवली होती, झाकण बाजूला केलं. बशीमध्ये काढून घेऊया चपाती बरोबर खाण्याकरिता. ही बघा भाजी. वाव, मसूरची आमटी आणि चपाती छान असेल ना. मसूरची आमटी आणि चपाती, हा रस्सा. या पद्धतीने आम्ही ही मसूरची आमटी बनवली आणि चपाती बनवली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.